प्रत्येक शीत आणि शीत मोकळा होणारा आणि अगदी सेम हॉटेलच्या चवीचा हा जिरा राईस घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि यामध्ये मी प्रत्येक शीत हा मोकळा होण्यासाठी एक टिप्स सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सुरुवातीला 2 ग्लास तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि साधारण हे तांदूळ मी एक 10 मिनिट असंच फक्त ठेवून देणार आहे. आपल्याला यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालून भिजत घालायचं नाही, यातील पाणी सगळं मी काढलेलं आहे. आता त्यानंतर भांड्यामध्ये मी फोडणीसाठी थोडं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर 2 चमचे तूप देखील यामध्ये घालून घेतलेलं आहे. यामुळे भात आपला हा मोकळा होतो, म्हणून तूप देखील यामध्ये थोडं घालून घ्यायचं. आता तेल गरम होत आलं की यामध्ये दालचिनीचे 2 तुकडे आणि एखादं तमालपत्र घालून घ्यायचं. त्यानंतर थोडेसे जिरे, एक साधारण चमचाभर जिरे घालून घ्यायचे. 1-2 हिरवी मिरची मी अशा पद्धतीने मोडून घातलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण हा भिजवलेला तांदूळ हा यामध्ये घालून घ्यायचा आणि हा तांदूळ छान असा एकजीव यामध्ये करून घ्यायचा. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. साधारण 1 मिनिटभर याला छान परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. इथं मी थंड पाणी वापरलेलं नाही, गरम पाणी घालून घ्यायचं. साधारण 2 ग्लाससाठी मी 4 ग्लास पाणी इथं गरम घालून घेतलेलं आहे आणि हे पाणी मी गरम यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे थोडं मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. साधारण मी 1-1.5 चमचा यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि भाताला उकळी यायला लागली की गॅस मिडियम करायचा आणि याला झाकण लावून एक 10 मिनिट फक्त हा तांदूळ थोडा वेळ शिजवून द्यायचा. मिडियम गॅसवर 10 मिनिट शिजवून घ्यायचं. 10 मिनिटानंतर याचं झाकण काढून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकताय की आपला भात होत आलेला आहे. आता हे पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि वरून साधारण 1 ते 2 चमचा आपण वरून तूप सोडून घ्यायचं. यामुळे काय होतं की आपला भात हा पूर्ण मोकळा होतो, म्हणजे प्रत्येक शीत आणि शीत आपला हा भाताचा मोकळा होतो. म्हणून वरून थोडंसं तूप घालायचं आणि आता गॅस आपण पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅसवर एक 15 मिनिट आपण असंच ठेवून द्यायचं. बरोबर पुन्हा 15 मिनिटानंतर आपला हा जिरा राईस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय की प्रत्येक शीत आणि शीत आपला हा इथं मोकळा झालेला दिसतोय. आणि आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर इथं आपला हा जिरा राईस अगदी हॉटेल स्टाईल आणि त्याच चवीचा हा तयार झालेला आहे. आता याला आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय बाऊलमध्ये देखील काढताना प्रत्येक शीत आणि शीत याचा मोकळा झालेला दिसतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एकदा जिरा राईस नक्की करून बघा आणि मला कमेंट करून देखील सांगा की तुमचा जिरा राईस कसा झाला. तर वरून थोडीशी मी कोथिंबीर सजावटीसाठी घातलेले आणि लिंबू देखील घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.